पाणीपुरीसाठी इथे मी 2 बटाटे उकडून स्मॅश करून घेतले आहेत. त्याच्यात काळं मीठ घातलं आहे. त्यात आता चवीनुसार तिखट टाकून चांगलं मिक्स करून घेऊ. उकडलेल्या चण्यांमध्ये मीठ घालून घेतलं आहे. पाणीपुरी तयार आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.